नमस्ते. मी आज भेंडीची भाजी बनवते. म्हणजे भेंडीची चांगली एकदम सुकी भाजी बनवते, हिरवीगार. ही भेंडी आहे, पाव किलो भेंडी आणली होती. ती अशी स्वच्छ पहिली धुवायची, अख्खी असताना कापायच्या आधी धुवायची. ती पहिली अशी मध्ये चिरायची, म्हणजे आतमध्ये खराब असतात ना, मग ते बघायचं आधी चिरून. अशी डायरेक्ट अशी फोडी नाही करायची, चिरायची आणि मग तुकडे करायचे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, हे मिरची आहे, 3 मिरची घेतली आहे. ही थोडीशी शेंगदाण्याचं थोडंसं कूट घेतलं आहे, कारण का माझं ओलं खोबरं नाही होतं, सुकं खोबरं घेतलं आहे. ओलं खोबरं असतं ना तर शेंगदाण्याचं कूट नाही घेतलं असतं, तरी पण खोबरं नसलं तर हे चालतो, हे नसलं तर खोबरं चालतं, शेंगदाण्याचं कूट नसलं तर खोबरं चालतो, असं आहे. आणि त्यासाठी मेन गोष्ट आहे कोकम आहे. ह्याच्यामध्ये आहे ना, भेंडीच्या भाजीमध्ये कोकम लागतो, कारण ते बुलबुलीत असतं ना, त्याच्यामुळे ते कोकमाने जरा बुलबुलीतपणा ना कमी होतो. आणि हा कांदा आहे, बारके बघा छोटे 2 कांदे घेतले होते, म्हणजे मोठा असेल तर 1 घ्यायचा. आणि हे मीठ आहे आणि हे तेल आहे. आता मी पहिलं काय करते, गॅस पेटवला आहे आणि भांडं ठेवलं आहे. पहिली भेंडी आहे ना, ही भेंडी आहे ना सुकीच भाजून घ्यायची जरा, म्हणजे 2-3 मिनटं आहे ना चांगली भाजून घ्यायची, कारण ते असं बुलबुलीतपणा आहे ना त्याचा, तो असा निघून जातो. मग जरा म्हणजे अशी थोडीशी लाल होईपर्यंत भाजायची. मी तुम्हाला दाखवते भाजून किती मिनटात ती. हे बघा, बरोबर 10 मिनटं मी भाजत होती. बरोबर 10 मिनटं भाजायची, म्हणजे कसं, म्हणजे तुम्हाला पण समजेल. मी पण टायमिंग लावून ठेवला होता, म्हणजे तुम्हाला 10 मिनटं बरोबर भेंडी भाजून घ्यायची अशी, म्हणजे चांगली होते. ही बघा कशी सुकी झाली आहे. ही आता मी काढून ठेवते आणि मग कांदा वगैरे फ्राय करून तुम्हाला दाखवते. गॅस पेटवला आहे, आता मी त्याच्यामध्ये तेल टाकते. तेल तापल्यावर आता मी हा कांदा टाकते. 1-2 कांदे बारीक बारीक घेतले आहेत. आता कसे कांदे मोठे येत नाही ना, म्हणजे बारीक बारीकच घेतले 2 कांदे. मोठे पण घेऊ शकता, 2-3 कांदे घेतले तरी काय, हे नाच्या भाज्यांना कांदे जास्त लागतात. तुम्हाला प्रमाण दाखवायचं असतो ना, म्हणून मी तेवढे सांगितले. 2च्या ठिकाणी 4 घेतले ना तरी चालतात, पण भाजी पण मग जास्त होते. कांदे स्वस्त असतात ना, तेव्हा कांदे जास्त काढतात लोक भाज्यांना वापरायला. आता कसे कांदे महाग झाले आहेत ना, 26 रुपये 30 रुपये किलो झाले आहेत. आता त्याच्यामध्ये हे मिरची टाकते. हे 2-3 मिरची घेतली आहे बारीक बारीक, ती पण अशी कांद्यामध्ये फिरवून घ्यायची. कांदा कसा सारखा हलवत राहिला ना, मग तो भाजत नाही. मग ते थोडं थोडं थांबून थांबून तो हलवायचा असा. आता जरा हलवायचा, परत असा नीट करून असं सारखं पसरून असा ठेवायचा, म्हणजे तो परत भाजतो. सारखाच आपण हलवत राहिला ना, तो भाजत नाही. आता मी त्याच्यामध्ये हे खोबरं टाकते. हे सुकं खोबरं आहे, सुकं खोबऱ्याचं किस आहे. मी असं थोडंसं घेतलं आहे, म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलं आहे. ह्याच्या ठिकाणी ओलं खोबरं असलं ना असं अर्धी वाटी, तर ते मग शेंगदाण्याचं कूट नाही वापरायचं. आणि खोबरं नसेल ना तर शेंगदाण्याचं कूट वापरायचं, आणि नसलं तर नाही वापरायचं. म्हणजे खोबऱ्याने कसं भाजी जरा चांगली दिसते, हिरवी सफेद असा चांगला म्हणजे कलर वाटतो छान. आता त्याच्यामध्ये आहे ना मी भेंडी टाकते. ही भाजून काढली आहे ना भेंडी, ही टाकते. भेंडी भाजून किती कमी झालीत बघा, नाहीतर ते पाणी सुटलेलं असतं, त्याला पाणी असतं. आता त्याच्यामध्ये थोडं हे शेंगदाण्याचं कूट घेतलंय ना ते टाकते. आणि मेन म्हणजे आहेत ना, ही कोकमं आहेत ना, ही कोकमं नसतील ना तर लिंबूचा अर्धा लिंबू असा ज्यूस पिळून त्याच्यामध्ये टाकायचा, म्हणजे आंबटपणा त्याला पाहिजे. अशी बारीक करून ती भाजी आता मी थोडंसं पाणी मारून वाफेवर ठेवणार आहे. ही कोकमं आहेत ना याची टाकायची, हलवायची आणि थोडं मीठ टाकायचं, पाणी टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं, कारण मीठ वगैरे ते भाजीला लागलं पाहिजे ना म्हणून. आता याच्यामध्ये मीठ टाकते, थोडंसं चवीपुरतं टाकायचं. सर्वांना माहिती असं आपल्याला मीठ किती लागतो. आता मी याच्यामध्ये थोडं पाणी टाकणार आहे. हे आता सर्व मिक्स केलं आहे. आता थोडं म्हणजे हाताने असं थोडं पाणी टाकायचं, असं म्हणजे मीठ लागायला पाहिजे ना असं. हे बघा, म्हणजे अशी ओली झाली पाहिजे जरा भाजी.
आता बारीक गॅस करून आहे ना झाकण मारून ठेवायचं. ते पाणी का टाकायचं थोडं, म्हणजे ते मीठ वगैरे त्या भाजीला कोकम वगैरे लागलं पाहिजे ना त्याच्यासाठी. आता मी आता झाकण ठेवते आणि जरा गॅस बारीक करते, म्हणजे वाफेनी ना ते शिजणार. थोडं बारीक करायचं, लय नाही तर माझून टाईम जाईल. गॅस मी बारीक करून ठेवला होता भाजी घालून ना झाकण मारून. त्यात भाजी झाली आहे, आपण बघूया. गॅस बंद करते. हे बघा छान भेंडीची भाजी छान झालेली आहे. हे बघा मस्त भेंडीची झाली आहे. आंबट गोड अशी छान भाजी झालेली आहे. वास पण छान येतोय कोकमाचा आणि खायला पण छान लागेल. असं टाका तुम्ही पण भाजीमध्ये सर्व साहित्य टाका आणि अशी भाजी बनवा भेंडीची, म्हणजे तुम्ही परत आवडीने कराल आणि खाल.